अरे भेजा क्यों सरकाने का, अरे टेंशन काय को लेने का, सही बोलता है सही बोलता। तर हा झाला या पुस्तकाचा एकदम क्विकेस्ट रिव्ह्यू। तरीही तुम्हाला या पुस्तकाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर यापुढे हा व्हिडिओ बघा, मजा येईल। आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहत राहायचे असतील तर सबस्क्राईब करा सेन्सिबल मीडिया प्रोडक्शन। मुंजीपासून लग्नापर्यंत कुठल्याही प्रसंगाची फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी, लग्नाच्या संगीतापासून साठीच्या सोहळ्यापर्यंतची डान्स कोरिओग्राफी आणि शास्त्रीय संगीतापासून रॉक म्युझिकपर्यंत कुठलंही गाणं तयार करून हवं असेल, सगळं एकाच ठिकाणी उपलब्ध, स्माईल प्लीज मीडिया। अधिक माहितीसाठी वेबसाईट चेक करा। काय म्हणता, कसे आहात? अनलॉक असून पण लॉकडाऊन वाटणाऱ्या परिस्थितीला कंटाळला, पण काय आता आपण तरी काय करणार? आपल्या हातात काहीच नाही आहे शिवाय सतत हात धुणं। आपण या परिस्थितीच्या हात धुवून मागे लागलो आहे म्हणून ही परिस्थिती सुद्धा आपल्याला सोडायचं नाव घेत नाही। पण खरं सांगू का, मला सुद्धा टेन्शन येत होतं कधी कधी, नेमकं कसं होणार, काय होणार, आयुष्य पूर्ववत होणार की नाही, आणि त्यात करिअरचं टेन्शन आहेच। आता आपले सबस्क्रायबर्सच बघा ना, 2.5 वर्ष होऊन गेली, वाढतच नाहीयेत, कसं घडणार आमचं करिअर? निदान तुम्ही तरी सबस्क्राईब करा, फुकट असतं हो, त्यासाठी पैसे नाही लागत, तेवढा आमच्यासाठी नक्की करा। तशी मी सुद्धा फार टेन्शनमध्ये होतेच आणि आमची टीम सुद्धा टेन्शनमध्ये होती, काय करावं काही कळत नव्हतं। मग तितक्यात एक पुस्तक नजरेस पडलं, चिंता सोडा आनंदाने जगा, हाऊ टू स्टॉप वरिंग अँड स्टार्ट लिव्हिंग, या जगप्रसिद्ध पुस्तकाचा मराठी अनुवाद। म्हटलं चला वाचून बघू, चांगलं वाटलं, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करू, लॉकडाऊन मध्ये तुम्हाला आलेलं टेन्शन कमी करण्याचा प्रयत्न करू। चला तर मग जाणून घेऊया डेल कार्नेगी नेमकं काय म्हणतात। तुम्हाला कधी असं वाटलंय की आपण एखाद्या गोष्टीचं जेव्हा टेन्शन घेत असतो तेव्हा आपल्याला माहित असतं की टेन्शन घेऊन सिच्युएशन मध्ये काहीच फरक पडणार नाहीये, तरी आपण टेन्शन घेत राहतो का? माहित नाही, पण टेन्शन घेतोच, उगाच काही उपयोग होत नाही त्याचा। आनंदी राहण्याचं सगळ्यात मोठं गमक म्हणजे टेन्शन फ्री राहायचं, टेन्शन घ्यायचंच नाही, झालं ते झालं, जे व्हायचं ते होईल, बघून घेऊ। टेन्शन घेऊन काय होणार आहे? इन शॉर्ट काय, आपण टेन्शन घेऊन ओव्हरथिंक करून वेळ वाया घालवतो। तसे वेळ वाया घालवण्याचे अनेक मार्ग आपल्याला माहीत असतात, पण नाही, आपल्याला टेन्शन घेऊनच वेळ वाया घालवायचा असतो का? माहित नाही। या पुस्तकात तेच म्हटलंय, टेन्शन घ्यायचं नाही, एकदम हसत खेळत मजेत राहायचं। तुम्हाला एक उदाहरण देऊ का? आता हे 35-40% वाले बघा, एवढे कमी टक्के मिळवतात पण टेन्शन घेत नाही, बिंदास जगतात। आणि 85-90% मिळून लोक काय करतात? आता कुठे ऍडमिशन घ्यायचं, काय करायचं, करिअरचं काय, असे 100 प्रश्न। बरं, पुढे जाऊन काय होतं? हे 35-40% काढलेले एकतर राजकारणात जाऊन आमदार खासदार तरी होतात, नाहीतर स्वतःचा मोठा बिझनेस तरी काढतात, आणि मग 85-90% काढलेल्यांना पगारावर कामाला ठेवतात। सो अल्टिमेटली मुद्दा काय? चिल राहायचं। तुम्हाला विश्वास बसत नाहीये का? माझ्या ओळखीत एक माणूस आहे, त्याचा एक्सपिरियन्सच आहे का? जय महाराष्ट्र माझ्या भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो। हा मीच तो ओळखीचा माणूस। हा पण आपल्याला काय 35% वगैरे नव्हते, हां अगदी त्या नजरेने बघू नका, आपल्याला हे 38% होते, 38%। हां 40% कमी आहेत पण 35% जास्त आहेत, समजलं? आणि आज आपण बघा कुठे कुठे। हां पण असं नाही की कमी टक्के काढणारा माणूसच पुढे जातो, हां पण कोणाचं काही बिघडत पण नाही,
तुम्हाला सांगतो, माझ्या ह्या अशा कमी टक्क्यांमुळे ना माझ्या घरचे पण मला खूप बोलायला लागले हो, खूप टोचून बोलायला लागले. पण हां, त्यात माझा भाऊ हुशार, हां त्याने काढले चांगले टक्के विके काढले आणि लागला नोकरीला, त्यावर पण मला टोचून बोलायला लागले. तुम्हाला सांगतो, मग मी ठरवलं आयुष्यात एखादा प्लॅन करायचा, कसं आनंदात राहायचं, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता एकदम आनंदात राहायचं. हां मग आपण पुढे आयुष्यात प्लॅन केला. तुम्हाला सांगतो आयुष्यात पुढे प्लॅन केला. आता बघा माझ्याकडे सहा गाड्या आहेत. सातवी ह्या दिवाळीला येणार आहे. त्यातल्या 4 गाड्या हे मी माझ्या भावाच्या कामाच्या ठिकाणी त्याला पिकअप अँड ड्रॉपसाठी ठेवले. आणि तुम्हाला सांगतो भावाच्या सगळं काम जे भावाच्या त्या ठिकाणाचं सगळं काम आपण कसं कॉन्ट्रॅक्ट बेसेसवर उचलतो, सगळं काम कॉन्ट्रॅक्ट बेसेसवर उचलतो. त्यामुळे कसं आयुष्यात काही टेन्शनच नाही, प्लॅन केला ना त्यामुळे टेन्शनच नाही. हा पण टेन्शन नाही याचा अर्थ असं बेफिकर राहायचं नाही. हां प्लॅन करायचा, आयुष्यात प्लॅन करायचा. बाकी काय लागलं तर आपण आहेच हो, कॉल करा ना डायरेक्ट, आपल्याला आपला नंबर आहे. कमेंट करा, भाऊ रिप्लाय देणारच. हां चला येतो. पाहिलं असं बिंदास्त राहायचं, टेन्शन फ्री. आणि हे सगळं कसं होईल माहिती आहे का? आयुष्यात ना जरा चिडचिड कमी करा. 24 तास वैतागलेले असता तुम्ही, जरा काही मनाविरुद्ध झालं की झाली चिडचिड सुरू. जास्तच झालं की मग ह्याच्यावर ओरड, त्याच्यावर ओरड, घरातल्या वस्तू वगैरे फेक. हे जे सगळं आहे ना ते कमी करा, काही फायदा होत नाही याचा. चिल राहायचं, एकदम चिल. लफडीच नको आहेत आपल्याला आयुष्यात. चिडल्यावर आपण फार तर काय करू शकतो? व्हॉट्सअपचा DP रिमूव्ह करू शकतो, त्याहून जास्त आपल्याकडून काहीच होत नाही. सो नका प्रयत्न करू. आणि अजून एक, टेन्शन झटक्यात कमी करण्याचा एक राजमार्ग, कधीही बदला घेण्याचा प्रयत्न करू नका. बदला घेणं, सूड उगवणं हे कधीही वाईट. आपल्यासोबत ज्याने वाईट केलंय त्यांना त्यांच्या नशिबावर सोडून द्यायचं. यु नो व्हॉट, कर्मा इज एक्झॅक्टली यु नो व्हॉट इट इज. सो त्यांना म्हणायचं, बेटा आपको मैं नहीं, आपका कर्मा ही देख लेगा. जे प्रॉब्लेम्स येतील त्यांना फेस करा, धैर्याने तोंड द्या, स्वतःला आणि सिच्युएशनला आहे तसं ऍक्सेप्ट करा. टेन्शन आता आपल्या आजूबाजूला असणाऱ्या रोगासारखं आहे. जेवढी वाईट विचारांची जास्त गर्दी कराल तेवढा टेन्शनचा संसर्ग जास्त प्रमाणात होईल. म्हणून टेन्शन पासून लांबच राहा. आणि टेन्शन फ्री होण्यासाठी सॅनिटायझर म्हणून आमचे सगळे सोशल मीडिया पेजेस फॉलो आणि लाईक करा. चांगला कंटेंट आहे, टेन्शन येणार नाही असा कंटेंट आहे. आमचा कंटेंट पाहाल तर टेन्शन फ्री व्हाल. चला आता जरा पुस्तकाला आणि लेखकाला जज करू, हेच तर आपलं मुख्य काम आहे. सो पुस्तक चांगलंय, मुळात पुस्तकाकडे पाहिल्यानंतर फ्रेश वाटत, त्यामुळे ते निदान वाचावं असं वाटत. साधारण 358 पानांचं पुस्तक आहे, पण लगेच संपत वाचता वाचता. याचा अर्थ पुस्तकाला वेग आहे. या पुस्तकाचं 8 भागांमध्ये विभाजन करण्यात आलंय. प्रत्येक भागात अजून काही प्रकरण आहेत. अगदी पद्धतशीर त्यांनी एक एक विषय हाताळलेला आहे. प्रत्येक विषयावर लेखकाने आपलं मत व्यक्त केलंच आहे, पण सोबतच काही थोरा मोठ्यांची मतं सुद्धा त्यामध्ये. लेखकाने स्वतःचे काही अनुभव सांगितलेले आहेत, त्यामुळे लोकांना विश्वास बसतो की चला ह्याच्या बाबतीत बदल घडलाय म्हणजे आपल्या बाबतीतही घडेल. ह्याचे मूळ लेखक डेल कार्नेगी आहेत, पण त्याचा मराठी अनुवाद स्मिता लिमये यांनी केलेला आहे, जो एका मोटिवेशनल पुस्तकाला साजेसा असा आहे. एखादा शब्द किंवा एखादं वाक्य कळत नाही किंवा डिक्शनरीचा आधार घ्यावा लागतोय असं अजिबातच होत नाही. तुम्हाला साधा मराठी वाचता येत असेल आणि समजत असेल तरी हे पुस्तक लगेचच समजेल. याचं मुखपृष्ठ छान आहे, अगदी मस्त फ्रेश कलर आहे, त्यामुळे पुस्तक जवळ असावं असं वाटतं. हे मुखपृष्ठ अर्चना आनंद चांदवले यांनी केलेलं आहे, त्यावरील कॅलिग्राफी शिरीष सिरसाट यांनी केलेली आहे. कॅलिग्राफीमुळेच मुखपृष्ठाला शोभा आलेली आहे. पुस्तकाची अक्षर जाडी वाचनीय, पानांची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. एकूणच चांगलं पुस्तक आहे. एकदा पुस्तक वाचून झाल्यावर कधीही कुठलंही पान उघडून वाचू शकता असं आहे, त्यामुळे हे पुस्तक संग्रही असायला हरकत नाही.
त्यामुळे जर हे पुस्तक विकत घ्यायच्या विचारात असाल तर majesticreaders.com या वेबसाईट वरून ते खरेदी करू शकता. आणि खास आपल्या सेन्सिबलच्या सबस्क्रायबर्ससाठी हे पुस्तक सवलतीच्या दरात उपलब्ध असेल. त्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला कूपन कोड वापरावा. आम्ही या पुस्तकाला देतोय 5/3 स्टार्स. चला मग पुन्हा भेटू नवीन पुस्तक आणि त्याच्या रिव्ह्यूसह. तोवर चिंता सोडा, आनंदाने जगा आणि सेन्सिबल मीडिया प्रोडक्शनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याने पुण्य वाढतं असं म्हणतात. सो गाईज, आमचं ही रात गाजळी हे गाणं आलेलं आहे. करोनाच्या काळामध्ये पॉझिटिव्हिटी पसरवण्यासाठी आम्ही हे खास गाणं काढलं. सो ज्यांनी हे गाणं पाहिलं नाही त्यांनी नक्की बघा, ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी पुन्हा एकदा पहा आणि लाईक शेअर नक्की करा.